नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलो आहोत कोकणातील शिमगोत्सव आणि यातील आनंदाचं पर्व म्हणजे कोकणवासियांच्या हृदयातील हवा कोपरा असलेला पालखी सोहळा। कोकणातील माणूस कामधंद्यासाठी किती लांब गेलेला असला तरी होळी आणि गणपतीच्या सणांना त्याचे पाय आपोआपच गावाकडे वळतात। घरट्याबाहेर उडालेल्या पिल्लाची जशी पक्षिणी वाट पाहत असते तसे गाव आणि गावकरी आपल्या चाकरमान्यांची वाट पाहत असतात। आता आम्ही चाललो आहोत या आनंदाच्या उत्सवात, आनंदाच्या पर्वात सहभागी होण्यासाठी आमच्या कोकणातली गावी। बोलता बोलता इथे आमच्या ट्रेनचे आगमन झालेले आहे। हे आमची मांडवी मडगाव ट्रेन। चला तर मग आता आपण या ट्रेनमध्ये चढूया। ट्रेन चालू झालेली आहे आणि बरोबर 8:30 वाजता तिनं पनवेल स्टेशन सोडलेलं आहे आणि हळूहळू ट्रेन रत्नागिरीच्या दिशेने मार्गक्रमण करत आहे। ही ट्रेन सकाळी 8:30ची असल्यामुळे दुपारचं आमचं जेवण ट्रेनमध्येच झालं। स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण। तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होताला मन। तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, तुमचा प्रसन्न होताला मन। कोकणातला शिमगा आणि पालखी सोहळा मार्च-एप्रिल महिन्यात असल्याने मुलांच्या परीक्षेचा काळ, तरी कोकणातील माणसे सर्व मॅनेज करून पालखीला येतात म्हणजे येतातच। माणगाव, खेड, चिपळूण, संगमेश्वर अशी रेल्वे स्टेशन घेत घेत निसर्गरम्य परिसर पाहत पाहत आम्ही रत्नागिरीच्या जवळपास पोहोचलो। रत्नागिरी स्टेशन येण्यापूर्वी हा लागतो उक्षीचा आशिया खंडातील सर्वात मोठा बोगदा। या टनलमध्ये, या बोगद्यामध्ये ट्रेन जवळजवळ 6 ते 7 मिनिटं आतमध्ये असते। दुपारी बरोबर 2 वाजता आम्ही आता रत्नागिरी स्टेशनला पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही स्टेशनवर उतरत आहोत। शिमगोत्सवात कोकण रेल्वेचं तिकीट चाकरमान्यांसाठी मिळणं हे अतिशय कठीण आणि जिकिरीचं काम असतं, परंतु आम्ही अगोदरच हे तिकीट काढलं असल्यामुळे आमचं कन्फर्म तिकीट होतं आणि त्यामुळे आमचा प्रवास अतिशय चांगला आणि सुखमय झाला। आणि आता आम्ही आमच्या गावी म्हणजेच रत्नागिरी रेल्वे स्टेशनवर उतरलेलो आहोत। हे आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशन आणि आता समोर तुम्हाला दिसतोय तो फोटो आहे आदरणीय कोकण रेल्वेचे शिल्पकार मधु दंडवते यांचा आणि यांच्यामुळेच हे कोकण रेल्वेचं स्वप्न साकार झालेलं आहे। आता आपण पाहताय हे आहे कोकण रेल्वेचं सुंदर असं रत्नागिरी रेल्वे स्टेशन। कोकणाचा मानबिंदू असलेलं हे स्मार्ट रेल्वे स्टेशन आता नवीन झालेलं आहे। अतिशय सुंदर असं याची रचना केलेली आहे आणि या रेल्वे स्टेशनवर उतरताना खरोखरच एक उत्साह अंगामध्ये येतो। शिमगा उत्सव होळीपासून गुढीपाडव्यापर्यंत चालतो आणि कोकणातील लोकसंस्कृती, परंपरा आणि भक्तिभावाचं दर्शन घडवतो। रत्नागिरी रेल्वे स्टेशनवर उतरल्यानंतर आम्ही थोडेसे फ्रेश झालो आणि फ्रेश झाल्यानंतर थोडासा फेरफटका मारल्यानंतर आम्ही नेहमीप्रमाणेच आमच्या भावाची रिक्षा बोलावलेली होती आणि त्या रिक्षामध्ये बसून आता आम्ही आमचे जे मूळ गाव आहे कोतवडे गाव, त्या कोतवडे गावामध्ये चाललेलो आहोत। आमचा प्रवास सुरू झाला होता आणि मध्येच रिक्षा थांबवून आम्ही पालखीसाठी ताज्या फुलांचे हार विकत घेतले। अतिशय निसर्गरम्य असं हे कोकण, समुद्रकिनारा लाभलेलं असं कोकण आणि हा प्रवास अतिशय सुखकारक असतो। जाताना दुतर्फा नारळाची झाडं, पोपळीची झाडं आणि सुंदर अशा इमारती हे कोकणचं वैशिष्ट्य। जांभ्या दगडामध्ये घडवलेली ही सुंदर सुंदर अशी घरं आजूबाजूला आपल्याला दिसत आहेत, हिरवीगार झाडं। दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच आम्ही पालखीच्या स्वागताची तयारी सुरू केली। कोकणात पालखीच्या स्वागताची तयारी अगदी दिवाळी सणासारखीच प्रत्येक घरात केली जाते। त्यात अंगण सारवणे म्हणा, घराची साफसफाई, तसेच दिव्यांचा झगमगाट, फटाके, रोषणाई सुद्धा केली जाते। प्रत्येक जण आपल्या परीने पालखीच्या स्वागताची तयारी जय्यत अशी करतो। इथे आम्ही अंगणात छान रांगोळी काढली, तसेच रोषणाई सुद्धा केली होती, कारण आमच्याकडे पालखी येईपर्यंत रात्र होणार होती। आमच्या वाडीतील 35 घरांमध्ये पालखी जाणार होती आणि आमच्या घराचा नंबर होता 34।
आमच्या वाडीत दरवर्षी रोटेशनच्या नियमानुसार कधी सकाळी, कधी दुपारी, तर कधी रात्री पालखी येते। यावर्षी आमच्या घराचा नंबर 34 होता, म्हणजे पालखी जवळजवळ रात्री 8 वाजता येणार होती। आमच्या गावात 12 वाडे आहेत। आज आमच्या वाडीचा पालखीचा दिवस होता आणि म्हणून सकाळीच आम्ही जाऊन वाडीतल्या लोकांनी मिळून सानेवरून पालखी वाजत गाजत वाडीत घेऊन आलो आणि रात्री वाडीतली सर्व घरे घेऊन झाल्यानंतर पालखी पुन्हा वाजत गाजत सानेवर नेऊन ठेवतात। अशा पद्धतीने पालखी आम्ही आमच्या वाडीत घेऊन आलो। प्रथम आमच्या समाज मंदिरात पालखी विसावली आणि संपूर्ण युवा पिढीने चाकरमान्यांनी ती पालखी खेळवली, नाचवली। त्यानंतर नियमाप्रमाणे कोणत्या घरात किती वाजता पालखी जाणार याचे नियोजन ठरवले आणि रोटेशन पद्धतीने पालखी प्रत्येक घरात जाणार होती। समाज मंदिराच्या प्रांगणात सुद्धा आम्ही छान रांगोळी काढली होती, अर्पण केलेलं आहे आणि त्याचं काल उद्घाटन झालेलं आहे आणि मुळात सुरुवातीला आपण मंडळाचं आपलं जे नियोजन होते 11:30 इथे येण्याची पालखी बरोबर 15 मिनिटं अगोदर आलेली आहे आणि त्यामुळे आपलं नियोजन सगळं चांगले चाललेलं आहे। प्रत्येकाकडे 15 मिनिटं पालखी जाईल आणि त्यानंतर आपल्याला सूचना दिली जाईल आणि शिट्टी वाजवून सूचना दिली जाईल। थोडं इकडे तिकडे 1 मिनिट ठीक आहे, पण म्हणजे थोडंसं माणसं जास्त असेल तर 5 मिनिटं 1 मिनिट होऊ शकतं, परंतु आपण सगळ्यांनी या सगळ्याचं काटेकोरपणे पालन करायचं आहे आणि जशी लिस्ट आपण दिली आहे त्याप्रमाणेच पालखी आपण घरोघरी जाणार आहे। आपण पुन्हा एकदा सगळी संपल्यानंतर संपूर्ण घरोघरी पालखी आल्यानंतर पुन्हा एकदा मंदिरामध्ये इथे आपण मुलांनी छान डेकोरेशन केलेलं, लाइटिंग केलेलं आहे। संध्याकाळी पण एक मस्त वाजपाचा कार्यक्रम आहे, त्या वाजपावर छानपैकी पालखी नाचवली जाणार आहे। सगळ्यांनी पुन्हा एकदा आपण रात्री इथे जमायचं आहे आणि वेळेवर पालखी गेली पाहिजे सानेवर तिकडे मंदिरामध्ये, लवकरात लवकर यायला पाहिजे आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या घरी तयारी करून ठेवा आणि आपण हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडूया। आणि दुसरं असं श्री अरविंद साळवी यांच्या घराचा गृहप्रवेश आहे, वास्तुप्रवेश आहे, तर त्यांनी आपल्याला निमंत्रण दिलेलं आहे, परंतु आता आपल्याला जाणं शक्य नाहीये, पण त्यांनी आपल्याला स्नेहभोजनाचं निमंत्रण दिलं आहे दुपारी, त्याची वेळ आमच्याकडे सुद्धा अंगणात प्रत्येकाने आनंदाने आपल्याला आवडेल तशी रांगोळी काढून पालखीच्या स्वागताची जय्यत तयारी केली। प्रत्येक घरात पालखी फक्त 15 ते 20 मिनिटं थांबणार असे ठरले होते। पालखीच्या स्वागताची तयारी सर्वांनी नियोजनबद्ध पूर्ण केली होती। या पालखी सोहळ्यासाठी संपूर्ण चाकरमानी, मुंबईकर आणि माझे संपूर्ण कुटुंबीय
हजर होते. पालखीच्या पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य एकत्र करून ठेवले होते. पालखी ठेवण्यासाठी नवीन वस्त्र खाली अंतरावे लागते. त्याभोवती रांगोळी काढली जाते. नमस्कार मंडळी, शिमगोत्सव 2025च्या तुम्हा सर्व चाकरमान्यांना हार्दिक शुभेच्छा. आज आहे आमच्याकडे पालखी सोहळा आणि या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने सर्व चाकरमानी सर्व गावकरी एकत्र जमलेले आहेत आणि मोठ्या धूमधामात हा सोहळा साजरा करतायत. आणि मी पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना या पालखी सोहळ्याच्या मनापासून शुभेच्छा देतो. वाट बघता बघता रात्र झाली. यावर्षी आमच्याकडे पालखी रात्री येणार होती, तर आमच्या शेजारच्या घरात पालखी आली. आता आमच्याकडे येईल. ढोल ताशांच्या गजरात मी, माझा भाऊ, मुलगा आणि भाचा मिळून पालखी आम्ही आमच्या घरात आणली. बहिणीने पालखीचे पाय धुतले आणि सौभाग्यवतीने आरती केली आणि आम्ही पालखी घरात घेतली. हे उदय, माझा आवाज आला ना? मध्ये आपण हे
पालखीची सर्वांनी मनोभावे यथोचित छान पूजा केली. महिलांनी खणा नारळाने देवीची ओटी भरली. देवाकडे सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी गुरुवाला गाराणे घालण्यास सांगितले. त्यांच्या कुटुंबाने मोठी भरलेली आहे ती पावन करून घे. त्यांच्यात पुढे नगर चूक झाल्याचे बक्षीस कर. कोल्हेगांच्या घरच्या देवाची समजूत कर. कोल्हेकर कुटुंबाच्या मागे काय अडीअडचणी असते सर्वत्र नाचपासून दूर कर. त्यांच्या कुटुंबाच्या नोकरीधंदा करतात त्याच्यात त्यांना यश बदकर म्हणून दे. त्यांच्या कुटुंबात चांगली सुखशांती लाभून दे. प्रत्येकाच्या इच्छित मनोकामना त्या परिपूर्ण होऊन दे. एकंदर कोल्हेकर कुटुंबाचा संबंध बरोबर राहणार. त्यानंतर पालखीसोबत आलेल्या सर्व मंडळींना आम्ही थंडगार पेय दिले. त्यानंतर आमच्याकडून पुढच्या घरामध्ये पालखी गेली. कोकणातील शिमगा उत्सवात ग्रामदेवतेची पालखी नाचवण्याची विशेष परंपरा आहे, जी सांस्कृतिक कलेचा भाग आहे. या उत्सवात पालखी मिरवणूक पाहण्यासाठी देश विदेशातून लोक येतात. या उत्सवात ग्रामदेवतेची पालखी काढली जाते आणि ती नाचवली जाते. या उत्सवात ढोल ताशांच्या तालावर नाचणाऱ्या पालखीचे स्वरूप कोकणातील शिमगा संस्कृतीचे प्रतीक आहे. कोकणातील पालखी मिरवणुकीत ग्रामदेवता घरोघरी जाते, ज्यामुळे शिमगा उत्सवाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. कोकणातील प्रत्येक गाव आणि लोक या सोहळ्यासाठी एकत्र येतात आणि आपापसातील मतभेद विसरतात.
मंडळी, असा आहे कोकणचा शिमगोत्सव. गावकर आणि चाकरमानी यांच्या साथीने कोकणची संस्कृती अनुभवायला एकदा तरी शिमग्याला कोकणात याच. यवा कोकण आपलं तसा.